नेहमी वापरणारी ऑक्सिडाइज ज्वेलरी अशी काळी पडली आहे का? बराच दिवस ऑक्सिडाइज ज्वेलरी तशीच ठेवली आणि वापरली नाही तर ती लवकर काळी पडते. मग आता ही काळी पडलेली ज्वेलरी एकदम नव्याने पुन्हा कशी चमकवायची त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्टेप वन, सर्वात आधी तुम्हाला एक अशा प्रकारचा बाउल घ्यायचा आहे. आता तुम्हाला एक फॉइल पेपर घ्यायचा आहे आणि या फॉइल पेपरने तुम्हाला तो बाउल पूर्णपणे झाकून घ्यायचा आहे. जसं मी व्हिडिओ मध्ये दाखवते अगदी तशाच पद्धतीने तुम्हाला हा बाउल पूर्णपणे झाकून घ्यायचा आहे. सर्वात आधी मी इयरिंग्स स्वच्छ करणार आहे, त्यामुळे या बाउल मध्ये मी आधी इयरिंग्स ठेवते. आता या इयरिंग्स वर तुम्हाला एक चमचा सोडा टाकायचा आहे. आपण रेग्युलर वापरत असलेला बेकिंग सोडा तुम्हाला वापरायचा आहे आणि या बेकिंग सोड्यावर आता तुम्हाला गरम पाणी घ्यायचंय. आता मी गरम पाणी टाकलेलं आहे. आता तुम्हाला हे 15 मिनिटं तसंच ठेवायचंय आणि 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की हे कानातले नव्यासारखे चमकायला लागलेत. परफेक्ट. आता तुम्हाला हे व्यवस्थित पुसून घ्यायचे आणि आता ही सेम प्रोसिजर तुम्हाला या चोकर साठी सुद्धा करायची आहे. तुम्हाला या बाउल मध्ये चोकर ठेवायचंय, त्याच्यावर पुन्हा 1 कप सोडा घालायचा आहे आणि गरम पाणी घालायचंय. 15 मिनिटं तसंच ठेवायचंय आणि 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हा चोकर नव्याने चमकायला लागलाय. परफेक्ट. तुम्हाला आधीचा आणि आत्ताचा डिफरन्स एकदम व्यवस्थित दिसत असेल. सो दॅट्स ऑल. सणवार आल्यानंतर जर घरी ठेवलेली ऑक्सिडाइज ज्वेलरी अशी काळी पडली असेल तर हा सोप्पा हॅक नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हा हॅक कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमसखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर लोकमसखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमसखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर लोकमसखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.